अलीकडील काळात देशातील काही राज्यांचे मुख्यमंत्री बदलण्यात आले आहेत. भाजपनं 3 राज्यातील मुख्यमंत्री बदलले आहेत, तर काँग्रेसनं पंजाबमध्ये मुख्यमंत्री बदलला आहे. हे चेहरे बदलण्यामागचं नेमकं लॉजिक काय असतं याबाबतचा एक ढोबळा अंदाज घेऊयात. नमस्कार, मी देवेंद्र शिरूरकर, ॲग्रोवन डिजिटलच्या काय म्हणतंय पॉलिटिक्समध्ये. काँग्रेसची सत्ता असलेल्या प्रत्येक राज्यात गटबाजीला ऊत आलेला असतो. जिथं पक्षाचं थोडंसं चांगलं सुरू आहे, जरा बरं चालू आहे, तिथं ते चालू द्यायचं नाही असा पण काँग्रेसचा प्रत्येक गटनेता करत असतो आणि त्यामुळं तिथं चेहरे बदलले जातात. राज्यातल्या प्रस्थापित नेत्याला थोडाही मनाजोगता कारभार करू द्यायचा नाही. तो थोडासा स्थिरावला अथवा स्वबळावर सत्ता स्थापन करण्याची क्षमता राखायला लागला की त्याची उचलबांगडी करायची, किंवा मग राज्यातल्या त्याला पाण्यात पाहणाऱ्या एखाद्या प्रतिस्पर्ध्यास बळ द्यायचं आणि त्याचे पंख छाटायचे. हा काँग्रेसचा केंद्र आणि राज्यातला आजवरचा इतिहास आहे. पंजाबमधील कॅप्टन अमरिंदर सिंग आणि नवज्योत सिंग सिद्धू, राजस्थानमधील मुख्यमंत्री अशोक गेहलोत आणि सचिन पायलट, छत्तीसगडमधील मुख्यमंत्री बघेल आणि TS सिंगदेव यांच्यातला तिढा ही याच परंपरेतली वाटचाल आहे. ज्या इनमिन 3 राज्यात काँग्रेसची स्वबळावर सत्ता आहे त्या राज्यामध्ये काँग्रेसची अशी अवस्था आहे. पुरेसं उपद्रव मूल्य असलेल्या प्रादेशिक नेत्यामधल्या संघर्षात हस्तक्षेप करत काँग्रेसनं स्वतःचं सामर्थ्य कमी करत आणलेलं आहे आणि काँग्रेस स्वतःचं नुकसान स्वतः करत असल्याचं दिसून येत आहे. आता यातील सचिन पायलट एकदा सीमा ओलांडून गेलेले आहेत. गेहलोत सरकारच्या सत्तेमध्ये आपल्या समर्थकांना कितपत वाटा मिळतो याचा अंदाज घेऊन ते पुढील निर्णय घेतील. तर सिंगदेव हे ठरल्याप्रमाणे राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर काँग्रेस सोडण्याची शक्यता आहे. प्रत्येक राज्यातल्या नेत्याला पर्याय उभा करण्याच्या आणि त्यांच्यामधल्या संघर्षाला खतपाणी घालण्याच्या परंपरेमुळं वेगवेगळ्या राज्यातली काँग्रेसची ताकद वाढू शकलेली नाही हे एक वास्तव आहे. त्यामुळंच काँग्रेसच्या चेहरे बदलानं तिथल्या जनतेच्या दैनंदिन आयुष्यात काही बदल घडत आहेत का, संबंधित राज्याच्या कारभारात काही सुधारणा झाली आहे का आणि खुद्द काँग्रेसच्या सामर्थ्यात काही बदल होणार आहेत का, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं नकारात्मक येतात. उलट सत्ता असलेल्या राज्यातील स्थानिक नेत्यांना दुखावण्यासाठी काँग्रेस कारणीभूत ठरली आहे. ज्या ज्या ठिकाणी भाजपकडं स्वतःचं नेतृत्व नाही आहे त्या त्या ठिकाणी भाजपला घाऊक प्रमाणामध्ये मनुष्यबळ पुरवायचं कंत्राट काँग्रेसनं घेतलं असल्याचं दिसून येत आहे. ज्योतिरादित्य शिंदे, जितीन प्रसाद ही यातली काही ठळक उदाहरणं आहेत. आणि आता नवज्योत सिंग सिद्धूंचा अट्टहास पुरवण्यासाठी जनाधार असलेल्या कॅप्टन अमरिंदर सिंग यांना बाजूला सारून काँग्रेसनं भाजपला पंजाबमध्ये एक कणखर स्थानिक नेता मिळवून दिला आहे. ही काँग्रेसची वाटचाल आहे. तर या उलट भाजपची वाटचाल जरा वेगळ्या पद्धतीची दिसून येते. भाजप एक एक राज्य मिळवताना दिसतंय. हिंदी भाषिक पट्ट्यातील काही राज्य जर हातातून गेली तर इतर काही राज्य आपल्या हाताशी असावेत असा प्रयत्न भाजपकडून पहिल्यापासून करण्यात येतो आहे. दक्षिण भारतातील भाजप विस्ताराची सुरुवात कर्नाटकापासून झालेली आहे आणि अगदी अलीकडील काळात मोदी शहा यांच्या पुढाकारानं ईशान्येकडील राज्यातसुद्धा भाजपनं विस्तार केलेला दिसून येतो आहे. काही स्थानिक पक्षांसोबत हातमिळवणी करत भाजप तिथं सत्ता स्थापनेमध्ये सहभागी होताना दिसत आहे. कर्नाटकासोबतच तामिळनाडूच्या राजकारणातसुद्धा भाजपनं थोडाफार शिरकाव केलेला आहे. विशेषतः जयललिता यांच्या निधनानंतर त्यांच्या दोन्ही नेत्यांना पाठबळ देत भाजपनं त्या राज्यामध्ये हातपाय पसरण्याचा प्रयत्न केलेला दिसून आलेला आहे. आणि तेलंगणातसुद्धा भाजपकडून सध्या जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. पश्चिम बंगालमध्ये मुकुल राय यांच्या भाजप प्रवेशापासून भाजपनं हातपाय पसरायला सुरुवात केली आणि स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेत त्या राज्यामध्ये विस्तार करण्याचा प्रयत्न केला. आता आज पश्चिम बंगालमध्ये भाजपनं बऱ्यापैकी प्रस्थ निर्माण केलं आहे.
केरळमध्ये सुद्धा भाजपकडून हाच प्रकार करण्यात आलेला दिसून येतोय. ज्या राज्यातील सत्ता परत मिळण्याची शक्यता कमी आहे तिथं चेहरे बदलायचे अथवा अन्य काही आश्वासनं अन्य काही योजना राबवायच्या आणि ती सत्ता राखायची, आणि जर ते जमलंच नाही तर काही नवीन राज्य मिळवायची अशी भाजपची कार्यपद्धती आहे. त्यासाठी नव्या राज्यामध्ये इतर पक्षातून आलेल्या माणसांना नेत्यांना बळ द्यायचं भाजपचं धोरण त्यांना आजवर लाभदायी ठरत आलेलं आहे. भाजपला सध्या काही राज्यामध्ये प्रस्थापित विरोधी लाटेचा फटका बसण्याची शक्यता आहे आणि म्हणून तिथं चेहरे बदलले जात आहेत. भाजपनं कर्नाटकात मुख्यमंत्री बदलला आहे पण राज्यातली जातीय समीकरणं बदलू दिलेली नाही आहेत. आणि विशेष म्हणजे कर्नाटकातील हे जे काही चेहरे बदल आहे ती फारशी खळखळ न होता घडून आलेलं आहे. गुजरातमध्ये पटेल समाजाची इतराजी सांभाळण्यासाठी पटेल मुख्यमंत्री झाले आहेत, पण गुजरातमध्ये 1998 सालापासून भाजपची सत्ता आहे, सलग सत्ता आहे. केशुभाई पटेल, नरेंद्र मोदी, आनंदीबेन पटेल, विजय रूपाणी आणि आता पुन्हा नव्याने आलेले भूपेंद्र पटेल, त्यामुळं तिथं भाजप विरोधी मतदानाची शक्यता अधिक आहे. ही शक्यता गृहीत धरून पटेलांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आलेलं आहे. पटेल समाजाला नेतृत्वाची संधी देण्याचा एक संदेश भाजपनं दिला आहे. आता गुजरातमध्ये सत्ता बदल होण्याची शक्यता गृहीत धरून आणखी एखादं नवीन राज्य मिळवता येतं का, हा भाजपचा प्रयत्न आहे. आणि या भाजपच्या चाचपणीस अमरिंदर सिंग यांच्या राष्ट्रवादी भूमिकेमुळं बळ मिळण्याची शक्यता आहे. कारण दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय असलेले अमरिंदर भाजपमध्ये जाण्याची शक्यता अधिक आहे. कधीकाळी शिरोमणी अकाली दलाच्या जोरावर पंजाबमध्ये चंचू प्रवेश केलेल्या भाजपला आता कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्यामुळं एक कणखर स्थानिक नेता मिळाला आहे. थोडक्यात काय तर सत्ता असलेल्या राज्यांची संख्या कमी होऊ नये, ती मेंटेन ठेवली जावी यासाठी भाजप धडपडत असताना काँग्रेसकडून मात्र हातातली राज्य गमावण्याची कृती घडताना दिसत आहे. काय म्हणताय पॉलिटिक्समध्ये, आज इथेच थांबूयात. अशा नवनवीन अपडेट्ससाठी अद्ययावत घडामोडींसाठी पाहत रहा ॲग्रोवन डिजिटल. तोपर्यंत नमस्कार.